कुठे चिंबोरी? हे बघा पिंटाला आपल्याला पहिलीच चिंबोरी भेटलेली. हा बघा आपल्याला इथं साप दिसला, दिवड्या आहे ना, दिवड्या असं मोठे असतं. हा बघा, हा असा मोठ्या आणि गोल असतो ना, हा गोल थोडासा गोल असतो आणि खेकड असते ती चपटी असते. नर आणि मादी मध्ये कसा फरक ओळखतो? ही जी मागची हे असते ये ना, हा नर आहे. किती भेटलेत? हा हे बघा किती सारे मोठे भेटलेत आपल्याला. अजून भेटतील का? भेटतील ना. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या गावरान लाईफ या यूट्यूब चॅनलवरती. आता पावसाळा चालू आहे, पहिलाच पाऊस पडतो आहे. तर आपण आज चाललो आहे मुठ्यांना म्हणजे खेकडी. आपण खेकडीचाच प्रकार आहे, पण आमच्याकडे मुठ्या बोलतात. तर तुमच्याकडे नक्की काय बोलतात ते सांगा. तर आपल्याबरोबर असणारे पिंट्यादा आणि अरुण काका असणार आहे आपल्यासोबत. तर ते अरुण काका आपल्याला सगळी माहिती देतील. तर बघूया कसे पकडतात, त्याच्यामध्ये नर मादी कसे प्रकारचे असतात आणि कसे बनवले जातात ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. पण आता आपण सध्या मुठ्यांना चाललो आहे, तर चला तिकडेच भेटूया. तर हे बघा, हे बघता तुम्ही, हे मित्रांनो खेकडी आहेत. बघा ह्या अशा वरतून चपट्या असतात, या 2-3 कलरच्या तुम्हाला दिसतात. तर आता ही व्हाईट कलरची आहे. तर आपल्याला अशाच प्रकारे मुठ्या असतो, तो आपल्याला मुठ्या पकडायचा आहे. आणि खेकडी का नाही खात आपण? खेकडी आता खायला काय मजा नाही, आपण नंतर खाऊ शकतो का? नंतर ती पाणी कमी झालं ना, नंतर ती खायला जरा मजा वाटतं. आणि आता आपण फक्त मुठ्यांना चाललोय ना. आता मोठ्या ना, आता आपल्याला चिंबोरे वगैरे भेटण्याचे काय चान्सेस आहेत का? चिंबोरी आता भेटणार. आणि खेकडीमध्ये आणि मुठ्यामध्ये काय फरक तुम्ही सांगालच ना आम्हाला भेटल्यावर? हा चालेल, ठीक आहे, चालेल. तर बघूया आता खेकडीमध्ये आणि मुठ्यामध्ये काय फरक असतो. आणि चिंबोरी पण पूर्ण वेगळी आहे. चिंबोरी पूर्ण काळी असते ना. चिंबोरी काळी असते. कुठे चिंबोरी? हे बघा पिंटाला आपल्याला पहिलीच चिंबोरी भेटलेली. चिंबोरी कशा प्रकारे असते बघा, पूर्ण काळी असते. या चिंबोरी आपल्याला दगडाच्या भागातच भेटते ना. हा ओके, तर पहिली बोनी आपली चिंबोरीनी झालेली, एक नंबर. आता काय भेटतंय, आपण अपेक्षा नव्हत्या आपल्याला. एक मिनटं थांबा, आपण एक 2 बकेट आणलेले आहेत, बकेटमध्ये टाकतो. आता चिंबोरीची अपेक्षा नव्हती, पण पिंटाला पटकन दिसली आणि त्यांनी पकडली एकदम. तो त्या बाबतीत ॲक्टिव्ह आहे आणि अरुण काका पण तेवढेच ॲक्टिव्ह आहेत. तर आपली पहिली बोनी झालेली आहे ती म्हणजे कुठे? हे बघा अरुण काकांनी एक चिंबोरी पकडलेली, दुसरी बोनी पण झाली. चला, तुम्हाला या व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, कारण की आम्ही एवढी मेहनत करतोय. पहिलाच पाऊस पडतोय, खूप पाऊस पडलेला आहे आणि पावसामध्ये आम्ही एवढं मोबाईल वगैरे हँडल करून सगळं करतोय, तर त्यासाठी लाईक करा. तर आता हा बघा, आपण इकडे नदीच्या भागातून बाहेर आलो आहे आणि नदीच्या भागातून आहे तर मालरान आहे, तिथे आलो आहे. कारण की नदीमध्ये फक्त चिंबोरं भेटणार. आता आपल्याला चिंबोऱ्याची अपेक्षा आपण करूच शकत नाही. नदीमध्ये होतं म्हणून 2 चिंबोरं भेटले ना. आता मोठे दिसायला सुरुवात होईल ना आपल्याला. थोडंसं पुढे जावं लागेल. चला पुढे भेटूया. हा बघा आपल्याला इथं साप दिसला, दिवड्या आहे ना, दिवड्या, पाण्यातला साप असतो तो आहे. मला असं वाटतं तिकडे भेटलेला आहे एक. चला बघूया, भेटला. हा बघा मुठ्या भेटला बघा. हा बघा मुठ्या आपल्याला भेटलेला आहे पहिलाच. हा घ्या दुसरा. मग हातात घेऊन सांगा ना फरक काय असतो दोघांच्यात. गोल आकाराचा म्हणजे कसा असतो बघा, असं मोठे असतं. हा बघा, हा असा मुठ्या आणि गोल असतो ना, हा गोल थोडासा गोल असतो आणि खेकड असते ती चपटी असते. ठीक आहे. आणि आपल्याला हेच असेच पकडायचे आहेत खूप सारे. आणि आपल्याला चिंबोरी पण भेटलेली आहे. तर चिंबोऱ्या शक्यतो नाही भेटणार, पण आपल्याला मुठे तर भेटतील नक्कीच. तर काकांनी तर सुरुवात केलेली आहे. हे बघा, ही होती ती खेकड होती. बघूया, हा बघा, हा एक भेटला बघा. असेच फिरत असतात हे कसे चिंबोऱ्या, आपले खेकडी कसे फिरतात. खेकडी बघा, या खेकडी, या खेकडी. तर खेकडी कसे फिरत असतात तसेच मोठे फिरत असतात. रात्रीच्या वेळेस ना पाऊस पडल्यावरच, पाऊस नसेल ना भेटत नाही. तर अजिबात भेटणार नाही. पाऊस आल्यावरच ते बाहेर येतात. परत एकदा मला असं वाटतं भेटलेलं आहे. हा बघा, हा बघा लगेच भेटलेला. आता आपल्याला खूप सारे भेटतील आणि सगळीकडे बॅटरी दिसतात. बघा ह्या इकडे पण बॅटरी आहेत. भरपूर जण आज आलेले आहेत, कारण की आज पहिलाच पाऊस पडला आणि खूप मोठा पाऊस. नंतर नंतर कमी होणार ना मध्ये. तर काका आपले खूप चांगले अनुभवी आहेत, तर त्यांच्यासाठी पण एकदा लाईक करा. आता बघूया अजून काय भेटत आहेत का. आपल्या बॅटरीवर आहे, बॅटरी आपली दादा बोलतोय अर्धा तास चालेल. हा बघा, एक जागेवरच लगेच भेटला आपल्याला. कसे पकडता? अशा प्रकारे पकडले जातात.
चला अजून बघूया. बघा त्यांची नजर बघा सारखी मुठ्यांकडेच असते. एवढ्या खेकडी आहेत आजूबाजूला तरी पण त्यांना मुठेच लगेच ओळखतात. खेकडी भरपूर दिसतात ना जास्त. आपल्याकडे खात नाही म्हणून खेकडींचं प्रमाण जास्त आहे का? नाहीतर मग आपल्याकडे खेकडी पण कमी असते. आमच्याकडे चिंबोऱ्या पण कमी मिळतात. हे बघा असं प्रकार. ही चिंबोरी नाही आहे ॲक्च्युली, खेकड आहे, काळी खेकड असते ती लालसर थोडीशी दिसते बघा. आपल्याकडे चिंबोऱ्या कमी प्रमाण आहेत. आपल्या मामाकडे चिंबोर खूप आहेत, तर आपण एक दिवस तिकडची पण व्हिडिओ बनवू. आता सगळे आमचं शोधत चालू आहे. तिकडे गेलेले आहेत काही जण. रोशन भाऊ पण आलेला आहे, आपला जयेश आलेला आहे. आता ते त्या बाजूला गेलेत बहुतेक. तर सगळे एकत्र फिरले तर आपल्याला भेटणार नाही, म्हणून आता सगळे वेगवेगळे फिरतात. तर पिंट्या पण त्या बाजूलाच गेलेला आहे. बघा परत एकदम मोठ्या भेटलेला आहे. नर आणि मादीमध्ये कसा फरक ओळखतो? ही जी मागची असते हा, ती मागची ती कमी असते ना, आणि जर मादी असेल तर मग मागचे जास्त असते. याच्यामध्ये किती पिले असतात बघ. हे बघा खेकडे, हे बघा हे खेकडे. खेकडीमध्ये पिलं किती असतं बघ. आता खेकडे आता हे सोडतील ना, पिल्लं सोडतील ना. बघा आपण आता बघा आपण शेत भागात आलोय. तर इथे बघा शेत भागात पण भेटले. जास्त करून शेताच्या बांधावर जे असतात ना त्या भागात आहे बघा. आपल्या आतापर्यंत एवढं झालेलं आहे. शेताच्या बांधावर आहे बघा, हे बांध असतात ना, हे तुम्हाला दिसतंय का माहीत नाही, थोडं ॲडजस्ट करा. कारण की हे बांधावर भेटण्याची जास्त शक्यता असते. आपल्याला एवढे कमी मोठे काय भेटतात आता? कारण की लोक येऊन गेली का? लोक येऊन गेली ना त्याच्यामुळे. आणि पाणी पण कमी झाला ना आता पाडायचा, त्याच्यामुळे थोडे आपल्याला कमी भेटतात. आहे बघा अजून एक नांगडा कमी आहे बघा. ते खात होता गवत, तर तेवढ्यात आपण पकडला. तर पावसातच येतात ते बाहेर. एक नांगडा कमी असतो, एक नांगडा जास्त असतो, मोठा असतो. हे बघा लगातार इथे एक आहे, इकडे दोन आहेत. हे बघा कसं घेऊन चाललाय बघा बिळात. हे बिळात घेऊन जातात पकडायला. बघा इकडे बघा, या बिलात गेला असता पटकन पकडायला. अजून खूप सारे पकडायचे. पिंट्या त्यांनी तिकडे पकडले असेल. आता आम्ही भरपूर लांब आलोय. थोडंसं कॅमेरा मला पकडायला नाही जमत आहे, थोडंसं ॲडजस्ट करा तुम्ही. हा एक मोठे बघा, त्यांच्या दातात बघा गवत आहे. असे घेऊन जातात ते बिळात. हा जो हिरवा गवत दिसतं ना तुम्हाला, ते खाण्यासाठी येतात पावसात बाहेर. त्याचाच फायदा आपण घेऊ. हा एक मिनिट. आता पटापट भेटायला लागलेत ना. जसा पाऊस आहे ना तसे भेटतात ते. म्हणजे जेवढा जास्त मोठा पाऊस पडेल तेवढे त्यांची संख्या जास्त असते. ते जास्त निघते बाहेर. बघा एक काकांना जमत नाहीये पकडा, कारण की मी पण दोन्ही हात माझे व्यस्त आहेत, त्यांचे पण दोन्ही हात व्यस्त आहेत. बॅटरी एका हातात काठी, एक हातात काठी, एक हातात बालदी. मग ॲक्च्युली बालदी मी पकडायला पाहिजे, पण माझ्या हातात मोबाईल पण आहे ना, त्याच्यामुळे जमत नाही. अजून एक बाबा बिलात चाललेला पकडला पटकन. सगळे बिलांचा तुम्ही. हां बघा, हा एक मोठा आहे. याची साईज भरपूर मोठी आहे ना. तर पिंट्या त्याला पण जास्त काय भेटलेलं नाही पावसामुळेच ना. पिंट्या आता पाऊस थोडा कमी झाला आहे. मागाशी पाऊस भरपूर होता, आता थोडा कमी झाला आहे. पण ठीक आहे, आपल्याला काम होईल ना. हा एक टाईमचं काम होईल. आणि जर आपण मुठे पकडले, हा बघा एक, हा बघा खूप मोठी साईज आहे. आणि मला सांग, मुठे पकडले तर मग ते किती दिवस राहतात? तेवढं तसं म्हणजे किती दिवस टिकू शकतात ते? 4-5 दिवस. 4-5 दिवस. मग ते कशात ठेवायचे?
बकेट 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 मध्ये नॉर्मल ठेवले तरी चालतात ना? हां ओके. त्यांना हवा लागली पाहिजे. हां ओके, म्हणजे त्यांना ऑक्सिजन भेटला पाहिजे असा. हां तर बघा तुम्ही जर एकदा पकडले, जर आज पकडता तर उद्या तुम्ही उद्या परवा तेरवा पण खाऊ शकता त्यांना बनवून. म्हणजे तुमचं जसं वारानुसार किंवा ह्याच्यानुसार. बघा खूप चिकन आहे, चप्पलच राहिली. हे असं चप्पला घालू नका, ते खूप वाईट आहेत. बघा अजून एक भेटला आहे बघा, अजून एक मोठी साईज आहे, खूप मोठी साईजच भेटले. हे बघा असे फसव्या खेकडी पण असतात, असे मुठ्यांसारखे दिसतात, पण ही चपटी आहे बघा, हा चपटा आकार आहे आणि मुठ्यांचा आपला थोडासा राऊंड असतो. तर आपण मगासपासून पिंट्याच्या बरोबर तिकडं होता, बघू होता किती भेटलेत. हां हे बघा किती सारे मुठे भेटलेत आपल्याला. अजून भेटतील का? भेटतील ना. किती फिरायला लागला आता? 1 तास झाला ना आपल्याला? 1 तास. आपण 8 वाजता आलेलो, आता 9 वाजलेत. तर परत पिंट्या आता तिकडे गेलेला आहे आणि अजून पण बॅटरी दिसत आहेत है ना. तर अरुण काकांचे धन्यवाद, तुम्ही एवढे आम्हाला माहिती पकडतो दिली. आम्ही. दाखवा मोठा, हातात घेऊन दाखवा एक. हे बघा किती इझिली पकडतात हातात. तुमचे धन्यवाद, तुम्ही आम्हाला एक मस्त माहिती दिली. आणि अजून बरेच आपल्या माशांचे व्हिडिओ पण सांगणार आहेत ना तुम्ही? माशांची पण करू. माशांच्या व्हिडिओमध्ये पण ते आपल्याला देणार आहेत. हे बघा आपले एवढे भरपूर सारे आहेत. हे परत दादानी पिशवीत पण नेलेत. इथे एक चिंबोरी छोटी आहे आणि तिकडे एक मोठी चिंबोरी आहे. तर असे भरपूर सारे मोठे आहेत आणि आता आपण बनवून पण दाखवणार ते कसे बनवतात, ते भरून कसे बनवतात ते दाखवणार. तर थँक्यू काका, चलो बाय बाय. तर अशा प्रकारे आपण मुठ्यांशी जाऊन आलेलो आहे. तर आपल्याला फारसे म्हणजे बरेचसे भेटलेले आहेत मुठे. तर हे बघा इथे पिंट्याकडे आहेत, हे पिंट्या त्यांनी पकडलेले आहेत आणि ते बघितले तुम्ही बकेटमध्ये ते अरुण काकांनी पकडलेले. तर अशा प्रकारे आपण मुठे कसे पकडले हे बघितलं. आणि पिंट्या त्यांनी आपल्याला एक सजेशन दिलेलं आहे की बिना पावसाचे पण मुठे पकडले जातात, तर ते कसे पकडतात ते आपण बघणार आहोत. तर पुढच्या काही दिवसांमध्ये आपण बघूच. तर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपले असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येत राहू तुमच्यासाठी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय. बाय बाय.